माय मराठी माय बोलीचं महा चॅनल. नमस्कार. माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष भागामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रहो, मराठी चित्रपट सृष्टीचा एक साधारणतः 20 वर्षांपूर्वीचा जर काळ पाहिला तर नायक अनेक होते, नायिका अनेक होत्या, पण ज्यावेळेस खलनायकी भूमिकाचा आपण विचार करतो त्यावेळेस फक्त 2 नावं पुढे यायची. अर्थातच पहिलं निळूभाऊ फुले आणि दुसरं जे नाव होतं अस्सल रांगडी शरीरयष्टी, बलदंड शरीरयष्टी, रांगडं व्यक्तिमत्व, आणि ज्यांची पडद्यावर एंट्री झाली की भले भल्यांचं थरकाप ओढायचा असे विलासबापू रक्टे. आज मी त्यांच्या गावी आहे, सांगली जिल्ह्यातल्या मापेरी या त्यांच्या गावात मी आहे. त्यांच्याशी आपण गप्पा मारणार. नुकताच त्यांना यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा पुण्याचा पुरस्कार मिळालेला आहे. 12 तारखेला चव्हाण साहेबाच्या जयंतीदिनी तो पुरस्कार वितरित होणार आहे. हेही औचित्य आहे बापूंची मुलाखत घेण्याचं. तर बापूंशी आपण गप्पा मारणार होतो. बापू, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमात. बापू, आपण एक टिपिकल खेड्यातले पाटील घराण्यातले, आणि आपण चित्रपट सृष्टीकडं, मी असं ऐकले की अगोदर इथं तुम्ही म्हणजे अतिशय रांगडे राजकारणात वगैरे वक्तृत्व पक्क यशवंतरावांच्या विचारांवर निष्ठा ठेवून चालणारे, चित्रपट सृष्टीकडे कसं वळलात हे आमच्या दर्शकांना सांगावं. चित्रपट सृष्टीत नाटकं केली मी. हां, आमचं जेव्हा मंडळ होतं जर जर यात्रेला नाटक करायचं जी तर कुटुंब वाट चुकली वेगळं व्हायचं आहे मला अशी नाटकं केली होती. आणि त्यात जर उसायला लागेल कोळा नाटकात गुलाब मोकाजींनी वसंत शिंदे होते जी, ते वसंत शिंदेनी गुलाब मोकाजींनी मावंडे एक सिनेमात काम करणार आहे ना तुम्ही, चला आम्ही तुम्हाला काम देतो म्हणून नेलं. प्रभाकर नायकांच्या पिक्चरमध्ये मला आई एस येतात रवा दिघींची कादंबरी, त्याच्यात पहिल्यांदा काम दिलं ब्रिटिश पोलीस इन्स्पेक्टर. त्यानंतर सुगंधी कट्ट्यामध्ये काम मिळालं मला, सुगंधी कट्ट्यात डॉक्टर लागूंचा बॉडीगार्ड. त्याच सिनेमाच्या ह्याच्यात रामदास फुटण्यांची ॲड पडली. रामदास फुटण्यांनी सामना पिक्चरचं प्रपोजल माझ्याकडे ठेवलं त्याला, पण त्यांचं सेटिंग मिळालं नव्हतं. मग ते त्यानंतर गेले, ते बऱ्याच दिवसांनी पण वापरतात आहे, त्यांना माझा पत्ताच देणार कोण. मग आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो, तिथं जब्बार पटेल रामदास फुटाणे हे आले जेवायला. आणि जेवता जेवता तिला अरे काय की का असं करून आपला विलास आहे की इथं. मग ते हॉटेलमध्येच आम्हाला ऑफर केली कॉन्टॅक्ट करायचं. सर म्हणते आता आज सोडलं तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि पिक्चरला सुरू. म्हणजे खऱ्या अर्थानं सामनापासून तुम्ही महाराष्ट्राच्या श्रोत्यांच्या समोर आलात. खूप गाजली भूमिका. बापू, मला एक सांगा, तुम्ही एकूण किती मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे? जवळजवळ 100 चित्रपट आहेत. 100 पार केलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे, त्याचं नाव आठवल व त्याची काही कहाणी आहे, कसं काय गेलं तिकडे, कसं वळलात हिंदीत? राजकमल स्टुडिओमध्ये शांताराम भाऊंच्या त्या शेजारी आम्ही राहत होतो. मुंबईला गेलो की आमचे काका ते होते बस कंडक्टर, मुंबईचे बस कंडक्टर होते, तिथे राहत होते. मग तिथे जाता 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 इतकं जवळ स्टुडिओ होता, म्हणजे स्टुडिओ बघायला गेलो. स्टुडिओ बघायला गेल्यानंतर तिथं मला कोल्हापूरचे एक कॅमेरा म्हणून होते, कोरगावकर म्हणून, कोरगावकर आणि चोपडा काय त्याचं नाव, बिहार चोपड्यांचे भाऊ, मशाल काढलेला. हां हां हां. मला म्हणते मशालमध्ये तुम्हाला काम चांगलं होतो, मशालमध्ये तुम्ही काम करायला या. मी ज्या दिवशी स्टुडिओत गेलो त्याची स्टुडिओ बंद. काय अरे ते गुलाब कोरगावकर हे कॅमेरा एक्सपायर झाली.
त्या म्हणतात कोल्हापूरकर म्हणजे जिथं ज्याने ओळख करून दिली होती तेच कला झाले म्हणजे मी काय पण दोन चार दिवस तिकडे गेलो नाही. पुन्हा चार पाच सात दिवसानं गेलो मग तुला किती ओळखलं म्हटले तर मग आमच्या पिक्चरमध्ये काम आहे तू तर कर. मशाल पिक्चर केला मी दिलीप कुमार. हा तर खलनायकाच्या भूमिका तर आपल्या गाजल्या पण आपण नायकांचे सुद्धा दोन तीन चित्रपटात भूमिका केलेल्या आहेत. ते चित्रपट कुठले आणि त्यात नायिका कोण होत्या आणि तो अनुभव कसा होता? तो चित्रपट प्रतिडाव. प्रतिडाव. अच्छा. त्यातला हिरो मी बऱ्याच लोकांनी सांगितलं विचारलं हिरो करतोय का म्हणजे मी पिक्चर करतोय तर चांगल्या चांगल्या ह्याच्याकडून सगळ्यांनी सांगितलं नाही. मग मी स्वतः काम केलं हिरोचं तो पिक्चर गाजला. नायिका कोण होती? नायिका निशिगंधा वाड. निशिगंधा वाड. प्रतिकार. प्रतिकार. हो प्रतिकार. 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 अच्छा. आणि प्रतिडाव एक होता. प्रतिडाव. तू कोणासोबत केला? ती नायिका कोण होती? तिच्या नाही निशिगंधा वाड दीपक देऊळकर हिरो होता. अच्छा. रमेश भाटकर. प्रतिकार. आधी प्रतिकार केला. आणि अन्याय पिक्चर एक केला. अन्याय. हा. म्हणजे सागरेश्वर वगैरे शूटिंग झालं होतं देवराष्ट्रीकडे अभयारण्यात. अन्याय चित्रपटाच बीड काय ते तुमचं लातूर शूटिंग केलं. श्रीराम गोजमगुंडे. गोजमगुंडे हिरो होते. राईट राईट. विक्रम गोजमगुंडे. श्रीराम. श्रीराम गोजमगुंडे ज्यांनी स्मिता पाटील सोबत पहिला छत्रपती शिवाजी चित्रपट केला होता ते आमचेच. हा. त्यांच्यासोबतही तुम्ही होतात. हो. है ना. झटपट करू दे खटपट झटपट. आणि त्याची नायिका आपले काय मला नाव आठवत नाही त्याचे. येवलेकर. सरला येवलेकर. त्यात सुद्धा चित्रपटात म्हणजे बघा तुम्ही आमच्या इकडे सुद्धा आमचं सुद्धा नाव रोशन केलेलं त्याचं. बापू तुमचं लहानपण कसं गेलं कुठे गेलं कोणत्या परिस्थितीत गेलं? लहानपण कामेरीतच. अच्छा. आजपर्यंत कामेरी सोडलेली नाही. आता तुम्ही वयाची 80 पार केली आणि आम्ही 50 मध्ये म्हातारे दिसतो पण तुम्ही आणखी हे काय राज काय काय हो नाही आमच्या प्रेक्षकांना सांगा ना कोट्यावधी लोक आता बघणार. कुस्ती खेळत होतो. हा मला तेच तब्येतच आईली चांगली. 4,000 बैठका मारायचा मी. 4,000. होय बाप जोर. आम्ही असं ऐकलं की मोठ्या मोठ्या कुस्तीगिरांसोबत तुम्ही कुस्ती खेळली अशी काय आठवणी सांगाल का कुस्ती? सांगा ना. मारुती माने कुस्ती. हा मारुती माने बरोबर. मारुती माने कुस्ती केली अहमदनगरला. तिला वानखेडी पंच होते. वानखेडी त्यावेळेचे गृहमंत्री होते. गफूर पटेल सोबत खेळली. गुलाब बागवान. संभाजी सावर्डे. परसू येड्डूर. परसू येड्डूर लोक गोव्याला कसे झाले. दयानंद बांदोडकर उपस्थित होते. हरिश्चंद्र बिराजदार. बिराजदार. अशा कितीतरी मोठ्या मल्लांसोबत आपण कुस्ती खेळली डाव खेळले त्याची एखादी आठवण आहे का? म्हणजे आठवण करायचं म्हणजे कुस्ती मारली का नाही डाव एखादा मोठ्या पैलवानासोबत? मारली ना. हरिश्चंद्र बिराजदारची माझी कुस्ती सुटली. बरोबर बरोबर सुटली. बरोबरला मैदानानं गणपत केळकर इसाक मुजावर एक नंबरला होते आणि दोन नंबरला हरिश्चंद्र बिराजदार मी होतो. हरिश्चंद्र त्यावेळेला माझ्या बोटं लागलो होतं. तीन बोटं तुटली होती. बापरे. तरी मी खेळत होतो. म्हणजे जिद्द सोडली नाही? नाही. बोटं मोडलेली असताना सुद्धा खेळत. बरं बापू ह्या खेळाच्या बलदंड शरीरयष्टीचा तुम्हाला सिनेसृष्टीमध्ये नक्कीच फायदा झाला असणार. म्हणजे स्टॅमिना जो असतो नाही का सिनेमासृष्टीत पास झाला बाकीचं. मला दुसरा एक थोडासा नाजूक प्रश्न विचारायचा. मला डोंगरचा राजा नावाचं एक नाटक होतं तुमचं. मी असं ऐकतो की जे खाशाबा शेळके नावाचे इकडले पडावे होते. हां तर त्यांच्याशी काही संबंध आहे का या नाटकाचा? त्यांच्या जीवनावर होता का? होता. आणि खाशाबाची आणि तुमची मैत्री होती असं आम्ही ऐकतोय त्यांच्या काय आठवणी? खाशाबा म्हणजे काय जाता येतात घरी फरारेच होत असतो.
यायचा जेवायचा जायचा. म्हणजे त्यांना तुमच्याकडेच काय वाटायचं, इतका विश्वास तुमच्यावर होता लहानपणापासून? मित्रच मित्र. मी इस्लामपूरला कुस्ती खेळत होतो, कुस्ती जिंकल्यावर ते मला भेटला, बक्षीस दिलं. ते असं संबंध येत गेले. खाशाबांचं गाव हेच का? हेच. म्हणजे मापेरीचेच होते? कामेरी, सॉरी, माफ करा, कामेरीचेच. बरं, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सध्या नागराज मंजुळेने चित्रपट आणला, पुन्हा नटरंग आला, म्हणजे चांगले दिवस आलेले आहेत. पण तुमच्या काळात जो आम्हाला बघायला श्रोता म्हणून जो आनंद यायचा, तर तुम्ही काय सल्ला द्याल आता येणाऱ्या नवीन दिग्दर्शक असतील, काय अपेक्षित आहे तुम्हाला? अपेक्षित म्हणजे नवीन चित्रपट पटकथा व्यवस्थित असत नाही. हां, पटकथा व्यवस्थित पाहिजे, संवाद वगैरे चांगले पाहिजे. नागराज मंजुळे गाजला एका गाण्यामुळे. नागराज मंजुळेच्या पटकथा काही चांगल्या नाहीत, अगदी अगदी काय, पण एक गाणं त्यात चांगलं होतं, त्यामुळं तो सिनेमा गाजला, त्यात नागराज मंजुळेचं नाव झालं. अमिताभ बच्चन बरोबर पिक्चर केलं, ते फेल केलं, फेल गेला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की चित्रपट बघताना मनोरंजनाबरोबरच प्रबोधन आणि काहीतरी मेसेज, काहीतरी काहीतरी मेसेज, म्हणजे प्रत्येक निर्माता दिग्दर्शकाने खरं म्हणजे मेसेजसाठीच पिक्चर केले पाहिजेत. पूर्वीचे विशांतरामचे पिक्चर असत काय, प्रत्येक पिक्चर त्याचे बघा, विशांतरामचे ते दोखे भारात हा सिनेमे बघून पंडित नेहरूंनी ते तुरुंगाची कल्पना उचलली. दोमानाची कथा आहे ती. बापू, आपण अभिनयाबरोबरच या कुस्तीबरोबरच सामाजिक कार्य पण खूप केलेले आहे. काय काय काम केलेत आपण सामाजिक कार्य, सांगाल? काय सामाजिक कार्य काय आहे? पाईपलाईनचं काम केलं या गावाला, पाणीच नव्हतं अजिबात. तुम्ही राजकारणात पण होतात का गावातल्या? होतो गावात. मी 75-77 गावचं पण होतो. होय, सरपंच वगैरे माझी कमीच केलेली मी. माझं पॅनल होतं. होय बापू, इतकं सगळं कसं काय जमलं बुवा? क्रीडा क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, चित्रपट, पंचायत समिती. पंचायत समिती पण निवडून आली तुम्ही सदस्य. आणि यशवंतरावां, स्वर्गीय यशवंतरावांकडे समृद्धी दिसते ना. हा, या माणसांना. माझ्यासोबत दीपा पाटील आहेत, इथले राहणारे आहेत, मोठे लेखक आहेत, डझनभर पुस्तक आहेत. ते म्हणतात की गावाची समृद्धी दिसते त्याचं श्रेय बापूंना जातं. बापू, माझा एक प्रश्न आहे की तुम्ही राजकारणात असल्यामुळे की यशवंतरावांकडं तुम्ही कशी आकर्षित झालात? यशवंतराव पुण्यात एक मीटिंग झाली जी शरद पवारना मुख्यमंत्री करण्याची. तर सांगली जिल्ह्याचं मी नेतृत्व आम्ही करत होतो काँग्रेस. तिथं पहिली भेट, तर भाषण करायला सांगली जिल्ह्याचं भाषण, आणि माझं भाषण ऐकून यशवंतरावांनी मला बोलून घेतली आणि स्वतःहून ओळखून घेतली. हा कोण मुलगा? कोण मुलगा? बापरे, म्हणजे वक्तृत्वावरही तुमची पकड होती? पकड होती. पण यशवंतरावांच्या भाषण केलीच मी. विलासराव शिंदे निवडून आणण्यात माझा वाटा जास्त आहे. हो ना. आता विषय राजकारणाने निघालेला आहे बापू, तर मी हे विचारतो की सध्या जे राजकारणात चाललंय, तुम्ही वर्तमानपत्रात वाचत असाल, टीव्हीवर पाहत असाल, हे जे चाललंय बापू, हे बघून तुमचं मन व्यथित होतंय का, काय वाटतं? सध्याच्या राजकारणाला राजकारण म्हणावं कसं हा प्रश्न आहे. अगदी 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 बरोबर. लोकशाही आहे पण सगळं सगळ्याच चाललंय. म्हणजे मुख्यमंत्री मंत्री जर आमदार जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करत असते ती, तर लोकशाही कसली? हा हा, हे जर असंच चालू राहिलं तर ही लोकशाही धोक्यात आहे असं आपल्याला वाटतंय? हे असंच चालू झालं तर लोकशाही राजकारण निस्थान होत होती. बापरे, बघा फार महत्त्वाचा मुद्दा बापू म्हणतात की हे जर असंच सुरू राहिलं तर लोकशाही अस्ताला जाईल आणि आपण हळूहळू हुकुमशाहीकडे जातो आहोत. की काय काय तत्वांना तिलांजली देणारे, काहीतरी कुणाला भीती दाखवणं, एका क्षणातून एका तीन तीन पिढ्याला पक्षाने एवढं दिलेलं असताना काहीतरी थातूर मातूर कारण सोडून जाणं, हे लोकांना आवडत नाही बापू. नाही, तुमच्यासारख्यानं तर ठीक आहे, पण लोकांना जे मतदारांना हे आवडत नाही. कारण एक वैचारिक मांड तुम्ही आमची निर्माण केलेली आहे सगळ्याची. मतदारांनी आवडलं ना आवडलं त्यांना विचार करून मतदान केलं पाहिजे. ते आपले
पैशाची भूक काही बोलून. म्हणजे आता व्यक्तिनिष्ठ होण्याऐवजी आपण विचारनिष्ठ झालं पाहिजे, साधारण असंच तुमचं म्हणणं आहे? नाही, पूर्वी व्यक्तिनिष्ठ होती, आता विचारनिष्ठच झालं पाहिजे. झालं पाहिजे तरच लोकशाही टिकून राहील. अत्यंत मोलाचा सल्ला दिला बापू. आता काय चाललंय तुमचं, म्हणजे ह्या या वयामध्ये आता आता काय चाललायचं? आता एक स्क्रिप्ट लिहिली क्रांतीपूर्व म्हणून. हा, स्क्रिप्ट सुद्धा तुम्ही पटकथा अनेक चित्रपट दिलेत. कुठल्या कुठल्या चित्रपटाच्या आपण पटकथा लिहिली आहेत सांगाल का? प्रतिकार, प्रतिडाव, अन्याय, गावदर, चांगलं गौरूपी, तुमच्याकडचा निखारी, बीड निखारी, हो, बीडचा, बीडचा, करेक्ट, सरला वेळे करता. तर विक्रम गोजे म्हणजे सरला झटपट करू दे, खटपट. हो, क्रांतीपर्व पण बापूर आपण साहित्यिक म्हणून पुस्तक रूपाने आलात का? पुस्तक कुठे नाही. आमची विनंती आहे तुम्हाला की आता वेळही आहे तुमच्याकडं, ही जी राजकीय परिस्थिती चाललेली आहे याच्यावर एक आपण पुस्तक लिहा, म्हणजे येणाऱ्या पिढीला ते एक दीपस्तंभाचं काम करेल, नव्या पिढीला की काय केलं पाहिजे, आपण काय करतो. नव्या पिढीला सांगायला काय करत नाही, पण नवी पिढी पुस्तक कुठं वाचते? आधी पुस्तक वाचायला पाहिजे ती. क्या बात. मग पुस्तकांचा विचार करतील. आम्ही, मी तर अण्णाभाऊ साठेंची लहानपणी सगळी कादंबऱ्या, सगळ्या कादंबऱ्या वाचल्या, मोठ्यानं वाचत बसून अगदी. एक घरात बापूराव जंगम त्या घरात बसायचं, ते मंडळी एकच बसायची आणि मी ते एका रात्रीत एक पुस्तक संपायचो. बापरे, इतका व्यस्त याच्यातून. तर बापू, लेखन संस्कृती लोप पावत चालली हे खंत व्यक्त केली तुम्ही. यात फक्त वाचकांचाच दोष आहे का, लेखकांचा पण आहे? नाही, लेखक लिहितो, लेखक लिहिल्यानंतर वाचकाने ती एक्सेप्ट करायचं नाही, वाचकांच्यावर अवलंबून असतं. वाचकांनी लिहिलं, वाचकांनी वाचलं तर लेखक त्याच्यापेक्षा चांगलं लिहिल. पण जर वाचकांची पुस्तकं जर लेखकांची कोणी वाचली नाही ती कधी घेऊन, तर मग लेखक म्हणतो जाऊ तर काय करायचं, लिहून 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 लिहून. नैराश्यपूर्ण वातावरण आहे. आणि हे जे व्हायलंय राजकारणात, लेखन वाचन संस्कृती कमी झाल्यामुळेच व्हायलंय असे आपल्याला वाटते का? म्हणजे वैचारिक मांडच राहिली नाही बापू आता नेमकं, म्हणजे आम्हाला दिशाच माहीत नाही, आम्हाला रस्ताच माहीत नाही की कुठं जायचे, असे असेल का? वैचारिक तर अजिबातच राहिलेली नाही. यशवंतराव चव्हाणांनी जो ह्या महाराष्ट्राचा पाया घातला, त्यात वसंतदादा वगैरे या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीने यशवंतरावांना साथ दिली, ते सात तसे सात सात राजकारण दिसत नाही आता. आता जे ते आपापला फक्त बघतोय, मला मंत्रीपद कसं मिळेल, मी काय करू, दोन चार आमदार असतील तर घेऊन फुटून जाऊ शकतो मी, मला मंत्री मिळणार असेल तर फोडाफोडीचा उद्योग करू शकतो. म्हणजे व्यवहार आला, राजकारणाचा व्यवहार झाला, तत्वाला तिलांजली दिली की तत्वाला. खूप मोलाचे आपण संदेश दिले बापू या छोटे खाणी मुलाखतीतून. मी परत 10 तारखेला यायलो तुमच्या इथं, त्यावेळेस मी पूर्ण अभ्यास करून तुमची आणखी विस्तृत मुलाखत घेणार आहे. इथं संमेलन दिबा पाटलांचं आहे, पण आपण आपला अमूल्य वेळ दिलात. या वयात सुद्धा माय मराठीचे कोट्यवधी दर्शकांच्या वतीनं मी आपले आभार मानतो आणि या मुलाखतीच्या पहिल्या भागात मी थांबतो. जय जगत, धन्यवाद.